हॅलो फ्रेंड्स. आपल्या शरीरातील बऱ्याचशा व्हॉलंटरी ॲक्टिव्हिटीज जसं की चालणे, बोलणे, लिहिणे किंवा अजून म्हणूया की मूव्हमेंट ऑफ व्हेरियस ऑर्गन्स सच ॲज हँड्स, लेग्स, हँड्स हे सर्व एकाच गोष्टीमुळे होऊ शकतं की स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन. तर ह्या स्केलेटल मसल्स आपल्या व्हॉलंटरी ॲक्टिव्हिटीज कंट्रोल करत असतात आणि हे सगळं पॉसिबल होतं just because of what these skeletal muscles has the unique property of contraction and relaxation. म्हणजेच गरज पडेल तेव्हा या स्केलेटल मसल्स कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतात आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा त्या रिलॅक्स होतात. ज्या वेळेस स्केलेटल मसल्स या ऍक्टिव्ह स्टेटमध्ये येतील ते कॉन्ट्रॅक्ट होतील आणि ज्या वेळेस ते इनॅक्टिव्ह स्टेटमध्ये जातील ते रिलॅक्स होतील. आजच्या व्हिडिओमधनं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की व्हॉट इज द मेकॅनिझम बिहाइंड द स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन. And that is nothing but what the physiology of skeletal muscle contraction. आणि हा एक व्हेरी IMP असा क्वेश्चन्स आहे की जो 5 मार्क्ससाठी युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन्स मध्ये विचारला जाऊ शकतो किंवा फ्रिक्वेंटली विचारला गेला आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे की ज्यामध्ये आपण स्टडी करणार आहोत फिजिओलॉजी ऑफ स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन. पण फिजिओलॉजी ऑफ स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन स्टडी करण्याच्या अगोदर आपणास काही गोष्टी अवगत असणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला काही गोष्टी माहीत असणे खूप महत्त्वाचं आहे. जसं की वी शुड नो द ऑर्गनायझेशन ऑफ स्केलेटल मसल्स. ही जी स्केलेटल मसल्स आहे ही कशाने बनलेली आहे? तर डेफिनेटली इट इज मेड अप ऑफ द मसल फायबर्स. मग मसल फायबर्स कशाने बनलेली आहे? तर ती मायोफिब्रिल्सने बनलेली आहे. मायोफिब्रिल्स कशाने बनलेली? सार्कोमियरने बनलेली. सार्कोमियर कशाने बनलेलं आहे? तर अल्टरनेट लाईट अँड डार्क बँडने बनलेलं आहे. लाईट बँड आणि डार्क बँड कशाने बनलेले आहेत? तर ते ॲक्टिन आणि मायोसिन सारख्या थिन आणि थिक फिलामेंट्सने बनलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्या. तरच आपल्याला फिजिओलॉजी ऑफ स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन समजून घेण्यास इझी जाईल. अदरवाईज हे थोडंसं हार्ड वाटेल. तर हे समजून घेण्यासाठी या अगोदरच आपण YouTubeवर एक व्हिडिओ रिलीज केलेला आहे की ज्यामध्ये आपण स्ट्रक्चर ऑफ स्केलेटल मसल स्टडी करतोय. तर जर आपणास ऑर्गनायझेशन ऑफ स्केलेटल मसल माहीत नसेल किंवा आपण स्ट्रक्चर ऑफ स्केलेटल मसल अजूनही स्टडी केलेलं नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या टॉप कॉर्नरला आय बटनवर देत आहे. तर अगोदर तो व्हिडिओ त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि मगच फिजिओलॉजी ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन आपण स्टडी करूया. मीन्स फिजिओलॉजी ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन शिकण्यासाठी गरजेचं आहे की काही गोष्टी आपल्याला अगोदरच माहिती असायला हव्या आणि त्यासाठीच तो व्हिडिओ आपण तयार करून ठेवला आहे आणि अगोदरच रिलीज केलेला आहे. अजून काही गोष्टी आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे जर आपल्याला मसल कॉन्ट्रॅक्शन स्टडी करायचं असेल तर. कारण की या व्हिडिओच्या दरम्यान फ्रिक्वेंटली काही वर्ड्स तुम्हाला फ्रिक्वेंटली काही वर्ड्स ऐकायला मिळणार आहेत जसे की ॲक्शन पोटेन्शियल. व्हॉट इज दिस ॲक्शन पोटेन्शियल? तर सेल मेम्ब्रेनवर एक व्होल्टेज असतो, एक चार्ज असतो. मग ती सेल मेम्ब्रेन एखादी सेलची असेल, एखादी न्यूरॉनची असेल किंवा मसल फायबरची असेल. तर ज्या वेळेस या सेल मेम्ब्रेनच्या व्होल्टेजमध्ये चेंज होईल आणि त्यातनंच ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रिकल सिग्नल्स हे शक्य होईल. तर त्या चेंज इन द व्होल्टेज ऑफ दॅट सेल मेम्ब्रेन इट इज नोन ॲज अ ॲक्शन पोटेन्शियल. What I said, the change in the voltage of a cell membrane that results in the transmission of electrical signal means it is true for the neurons and the muscle fiber. म्हणजे एखादी सेल जर आपण घेतली, एखादी न्यूरॉन, एखादी मसल फायबर आपण घेतली, तर ती ज्यावेळेस इनॅक्टिव्ह स्टेटमध्ये असते त्यावेळेस तिच्यावर एक चार्ज असतो, तिच्यावर एक व्होल्टेज असतो. तो जवळपास असतो -90 मिलीव्होल्ट. आणि ती जेव्हा ॲक्टिव्ह होईल तेव्हा हा जो चार्ज आहे, हा जो व्होल्टेज आहे, हा +10 to 20 कडे इन्क्रीज व्हायला लागतो आणि तो एका पीक लेव्हलला पोहोचतो. त्यावेळेस आपण त्या सेलला ॲक्टिव्ह स्टेटमध्ये म्हणूया. So such a change in the voltage of a cell membrane in response to the stimulus that results in the transmission of electrical signal, it is known as the action potential. Next thing that we must understand, it is the neuromuscular junction. Neuromuscular junction म्हणजे काय? तर सीएनएस मधनं ज्या नर्व्स पोहोचलेल्या आहेत, सीएनएस कडनं ज्या नर्व्स इम्पल्सेस ट्रान्समिट करतात पेरिफेरल ऑर्गन्सकडे, त्यांना आपण मोटर नर्व्स म्हणतो.
तर ह्या मोटर नर्व्स आणि स्केलेटल मसल्स मध्ये जो जंक्शन आहे, जी स्पेस आहे, जे सिनॅप्टिक कनेक्शन आहे, ते सिनॅप्टिक कनेक्शन दुसरं तिसरं काही नसून ते काय असणार आहे, न्यूरोमस्क्युलर जंक्शन. म्हणजे अत्यंत सोपे भाषेत सांगायचं झालं तर एखादी मोटर नर्व की जे सीएनएस मधनं निघालेली आहे आणि तिचे नर्व टर्मिनल्स ह्या स्केलेटल मसल्स पर्यंत पोहोचतायत. फॉर एक्झाम्पल या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की या स्केलेटल मसल पर्यंत पोहोचलेला आहे. तर हे जे सिनॅप्टिक कनेक्शन आहे, हे दिस वन हे सिनॅप्टिक कनेक्शन इन बिटवीन द मोटर न्यूरॉन अँड द स्केलेटल मसल, इट इज नोन ॲज अ न्यूरोमस्क्युलर जंक्शन. म्हणजे ही जी मोटर नर्व आहे ना, ही न्यूरोट्रान्समीटर रिलीज करणार आहे. कुठं? तर न्यूरोमस्क्युलर जंक्शनमध्ये. आणि त्यानंतर तो रिलीज झालेला जो न्यूरोट्रान्समीटर असेल, तो ह्या मसल फायबरच्या रिसेप्टरवर ऍक्ट होईल, की इथं ते रिसेप्टर प्रेझेंट असतील त्यावर तो ऍक्ट होईल. त्याला न्यूरोमस्क्युलर जंक्शन असे म्हणतात. आणि ज्यावेळेस ही मोटर नर्व हा जर जंक्शन एका मोटर नर्व मध्ये आणि स्मूथ मसल्सच्या दरम्यान असेल तर त्याला न्यूरो इफेक्टर जंक्शन म्हणतात. काय म्हणतात? न्यूरो इफेक्टर जंक्शन. एवढा तो सोपा टर्म आहे किंवा एवढी ती सोपी टर्म आहे. म्हणजे मोटर नर्व आणि स्मूथ मसल यांच्यामध्ये जो सिनॅप्टिक कनेक्शन आहे, इट इज नोन ॲज अ न्यूरो इफेक्टर जंक्शन. अँड मोटर नर्व अँड द स्केलेटल मसल यांच्यामध्ये जे सिनॅप्टिक कनेक्शन आहे, इट इज नोन ॲज अ न्यूरोमस्क्युलर जंक्शन. आता एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की व्हॉट इज अ कंडिशन व्हेन मसल्स आर इन अ रिलॅक्स स्टेट. ज्यावेळेस मसल्स आपण म्हणूया की ते रिलॅक्स स्टेटमध्ये आहे, तर त्यावेळेस मसल्स मधली कंडिशन काय असते, तिथली परिस्थिती काय असते? तर ज्यावेळेस एखादी मसल रिलॅक्स स्टेटमध्ये असेल, याचा अर्थ त्याचे ॲक्टिन आणि मायोसिन यांच्यामध्ये इंटरॅक्शन घडून येत नसते. ते एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही. बरोबर? म्हणजे ॲक्टिन आणि मायोसिन एकमेकांसोबत इंटरॅक्ट होत नाही. आणि ही इंटरॅक्शन होऊ न देण्याचं काम जर कोणी करत असेल, तर ते करत असतं ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स. कोण करत असतं? ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स. म्हणजे ट्रोपोमायसिन अलॉंग विथ द ट्रोपोनिन, बरोबर? ट्रोपोमायसिन अलॉंग विथ द ट्रोपोनिन इनहिबिट द ऍक्शन ऑफ मायोसिन ओव्हर द ऍक्टिन फिलामेंट. आणि अशा वेळेस हे जे ऍक्टिन मायो फिलामेंट आहेत ना, यांना असं म्हटलं जातं की ते ऑफ पोझिशन्समध्ये. ते कोणत्या पोझिशन्समध्ये? तर ऑफ पोझिशनमध्ये. तर ट्रोपोनिन आणि ट्रोपोमायसिन हे कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये जोपर्यंत प्रेझेंट आहे, जोपर्यंत ते कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे, तोपर्यंत स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन होणार नाही. म्हणजे काहीतरी घडामोडी अशा घडवून आणाव्या लागतील की दॅट मे इनहिबिट द ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स. ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स इनहिबिट केला जाईल की जेणेकरून ऍक्टिन आणि मायोसिन फिलामेंट मध्ये इंटरॅक्शन होईल आणि दॅट रिझल्ट्स इन टू द मसल कॉन्ट्रॅक्शन. हे सगळं सांगण्यामागचं कारण असं आहे की हे बेसिक आपण समजून घेऊया की फिजिओलॉजी ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शनच्या मागे काय आहे. तर अजूनही बेसिक मी समजावून सांगतोय. अजूनही आपला मेन टॉपिक आपण सुरुवात केलेली नाहीये, की जर 5 मार्क्ससाठी जर क्वेश्चन आला की व्हॉट इज द फिजिओलॉजी ऑफ स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शन, तर काय लिहावं? अजूनही मी सांगत नाही की काय लिहावं. या पुढच्या स्लाइडमध्ये आपण डिस्कस करणार. तर बिफोर दॅट वन आपण कन्सेप्ट समजून घेतोय की एक्झॅक्टली स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शनच्या दरम्यान काय होतं. तर बघा, जो मी सांगितलं की एक व्हिडिओ तुम्ही अगोदर बघा, त्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळेल की बघायला मिळेल की व्हॉट इज द झेड डिस्क. बरोबर? झेड डिस्क काय असतं, ऍक्टिन मायोसिन काय आहेत, लाईट बँड काय, आय बँड काय आहे, हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल. तर हे जे झेड डिस्क आहेत, ओके, दिस आर नोन ॲज झेड डिस्क. बरोबर? these आर ऑल्सो द प्रोटीन फिलामेंट्स टू विच द ऍक्टिन फिलामेंट अटॅच. बरोबर? ऍक्टिन फिलामेंट ज्या प्रोटीनस फिलामेंट्सला अटॅच आहेत ते झेड डिस्क आहे. ग्रीन कलर मध्ये जे काही आपणास दिसत आहे ते आहेत ऍक्टिन फिलामेंट. आणि हे जे ब्राऊन कलर मध्ये दिसतंय, बरोबर, रेडिश ब्राऊन मध्ये, तर ते आहेत मायोसिन फिलामेंट. मायोसिन फिलामेंटच्या बाहेर काहीसं प्रोट्रूड झालेला भाग तुम्हाला दिसतोय, हे असतात हेड ऑफ मायोसिन. हेड ऑफ मायोसिन. तर ज्या वेळेस स्केलेटल मसल्सला एक मेसेज मिळेल की त्यांना ऍक्टिव्ह व्हायचंय, त्यांना कॉन्ट्रॅक्ट व्हायचंय, त्या वेळेस काय होईल, ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स ब्रेकडाऊन होईल. आणि ब्रेकडाऊन झाल्यामुळे ह्या ज्या ऍक्टिनवर ज्या बाइंडिंग साइट्स आहेत मायोसिनसाठीच्या, त्या अनमास्क होतील. आणि मग हे मायोसिनचे हेड ऍक्टिन सोबत इंटरॅक्ट होतील आणि इंटरॅक्ट झाल्यानंतर ते ऍक्टिन फिलामेंटला पुल करतील टुवर्ड्स द सेंटर ऑफ सार्कोमियर. ऍक्टिन फिलामेंटला पुल करतील टुवर्ड्स द सेंटर ऑफ टुवर्ड्स द सेंटर ऑफ सार्कोमियर. सार्कोमियरच्या सेंटरला पुल करतील. यामुळे काय होईल की ह्या ज्या झेड डिस्क आहे, बरोबर आहे, झेड डिस्क, ह्या दोघही झेड डिस्क ज्या आहेत त्या सेंटरकडे मूव्ह होतील आणि दोन झेड डिस्क मधलं अंतर कमी होईल. अँड द पोर्शन बिटवीन द टू झेड डिस्क इट इज नोन ॲज अ सार्कोमियर. आणि हे झेड डिस्क एकमेकांच्या जवळ आल्यामुळे काय होईल, इट लुक्स लाईक द कॉन्ट्रॅक्शन ऑफ सार्कोमियर.
such a large number of sarcomeres will contract आणि लार्ज नंबर ऑफ सार्कोमियर कॉन्ट्रॅक्ट झाले तर एक मायोफिब्रिल कॉन्ट्रॅक्ट होईल आणि अशा अनेक मायोफिब्रिल कॉन्ट्रॅक्ट झाल्या तर एक मसल फायबर कॉन्ट्रॅक्ट होईल आणि अशा अनेक मसल फायबर कॉन्ट्रॅक्ट झाल्या तर आपली स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्ट होईल असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. म्हणजे एक्झॅक्टली काय होणार आहे स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शनच्या दरम्यान, म्हणजे ही लास्ट स्टेप असणार आहे स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्शनची जी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. आणि आता आपल्याला बघायचे आहेत की व्हेरियस स्टेप्स काय होणार. एक GIF सुद्धा तुमच्यासाठी आहे की ज्यावरून आपल्याला सहज कळेल की हे झेडीज कशा पद्धतीने एकमेकांकडे अप्रोच करतात. ती GIF ही यापुढे मी तुम्हाला दाखवतो. वेट फॉर मिनिट. हे बघा, ह्या GIF मधून आपल्याला कळतंय की ज्या झेड लाईन्स आहेत त्या सेंटरकडे अप्रोच करतायत. त्यामुळे काय होतंय की सार्कोमियर ही कॉन्ट्रॅक्ट होईल आणि जसं मी पुढे बोललो की त्यानुसार एखादी स्केलेटल मसल जी ती कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागेल. तर आता एक्झॅक्टली येऊया की व्हेनेवर द क्वेश्चन इज आस्क्ड फॉर द 5 मार्क्स व्हॉट यू शुड राईट. तर ज्या वेळेस विचारलं जाईल की एक्सप्लेन इन ब्रीफ फिजियोलॉजी ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन, सो यू शुड इन्व्हॉल्व द फॉलोइंग स्टेप्स. So the physiology of muscle contraction include the following steps. You should write down these 9 steps. The very first step, it is generation and transmission of action potential down the motor neuron. आणि हा ऍक्शन पोटेन्शियल मोटर न्यूरॉन तिकडं घेऊन गेल्यानंतर मसल फायबरकडे इट रिझल्ट इंटू रिलीज ऑफ ऍसिटिलकोलिन इंटू न्यूरोमस्क्युलर जंक्शन. त्यानंतर रिलीज झालेला जो ऍसिटिलकोलिन आहे तो ऍक्ट होईल. कुठे ऍक्ट होईल? इट ऍक्टिवेट्स द रिसेप्टर ऑन मसल फायबर कॉझिंग ओपनिंग ऑफ ऍसिटिलकोलिन ऑपरेटेड चॅनल. त्यानंतर ऍसिटिलकोलिन ऑपरेटेड चॅनल ओपन झाल्यानंतर व्हॉट विल हॅपन? इट रिझल्ट्स इंटू द सोडियम आयन रश इंटू द मसल सेल. मोर अँड मोर सोडियम आयन सेल मध्ये इंट्रोड्यूस केले जातील. This action potential generated travels along the muscle fiber deep into the sarcoplasmic reticulum. हा जो ऍक्शन पोटेन्शियल जनरेट झाला आहे ड्यू टू द इन्फ्लक्स ऑफ सोडियम आयन हा पुढे चालून सार्कोप्लाझ्मिक रेटिक्युलम कडे जाईल. आणि सार्कोप्लाझ्मिक रेटिक्युलमचं काय फंक्शन आहे? टू इंटरनली स्टोअर द कॅल्शियम. पण ऍक्शन पोटेन्शियल सार्कोप्लाझ्मिक रेटिक्युलम मध्ये पोहोचल्यानंतर द सार्कोप्लाझ्मिक रेटिक्युलम विल रिलीज इंटरनली स्टोअर्ड कॅल्शियम. त्यामुळे काय होईल? इंट्रासेल्युलर कॅल्शियम आयन कॉन्सन्ट्रेशन वाढेल and it results into inhibition of troponin tropomyosin complex, result into opening of active sites on the actin strands for myosin. मायोसिन साठी ज्या ऍक्टिव्ह साइट्स आहेत actin वर त्या ओपन होतील आणि काय होईल मग नेक्स्ट मग मायोसिन हेड अटॅच टू actin and it results into muscle contraction की जे आपण या अगोदर एक्सप्लेन केलं. आता डिटेलमध्ये ह्या स्टेप नाईन स्टेप ज्या आपण एनलिस्ट केल्या आहेत त्या डिटेलमध्ये आपण स्टडी करूया. तर ज्या वेळेस सेंट्रल नर्वस सिस्टीमला वाटेल की एखादी स्केलेटल मसलने कॉन्ट्रॅक्ट होण्याची गरज आहे तर त्यावेळेस काय करेल? CNS सेंड द इम्पल्सेस or the action potential to that particular muscle fiber through the motor nerve, and this time this motor nerve is known as a somatic nerve. म्हणजे स्केलेटल मसलला ज्या ज्या नर्व्स पोहोचतात सीएनएस कडनं ज्या मेसेज घेऊन येतात इम्पल्सेस घेऊन येतात त्या सगळ्या सोमॅटिक नर्व्स आहेत. आणि तिथं त्या इम्पल्सेस आणल्यानंतर दे रिलीजेस द न्यूरोट्रान्समीटर ऍसिटिलकोलिन. कोणता न्यूरोट्रान्समीटर रिलीज करतात? तर ऍसिटिलकोलिन रिलीज करतात. कुठं? तर ऍट द न्यूरोमस्क्युलर जंक्शन. ओके. दिस रिलीज ऍसिटिलकोलिन देन ऍक्ट्स ऑन द पोस्ट सिनॅप्टिक NM रिसेप्टर. कोणते रिसेप्टर असतात त्या ठिकाणी प्रेझेंट मसल फायबर्सवर? तर पोस्ट सिनॅप्टिक NM रिसेप्टर प्रेझेंट आहे. NM receptors present there. This NM receptor results into stimulation of NM receptor causes the opening of sodium channel pores. सोडियम चॅनल पोर्स जे आहेत ते ओपन करतात आणि त्यामुळे काय होईल की सोडियम चॅनल पोर्स ओपन झाल्यामुळे सोडियम आयन्स विल स्टार्ट टू मूव्ह फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू द लोअर कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे. म्हणजे तर आता हे एक्स्ट्रा सेल्युलर काय आहे आणि इंट्रासेल्युलर काय आहे बरं. तर एखादी मसल फायबर जर आपण बोललो, एखादी मसल फायबर किंवा एखादी मसल सेल, मसल फायबर म्हणजे काय? ती मसल सेल ही कशाने बनलेली आहे? मसल सेल कशाने बनलेली आहे? तर व्हॉट इज द इंटरनल पार्ट ऑफ द मसल सेल इज मेड अप ऑफ. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर ही जर मी अशी ह्या पद्धतीने एखादी मसल सेल दाखवण्याचा प्रयत्न केला तर हिच्यामध्ये काय काय प्रेझेंट आहे? तर लार्ज नंबर ऑफ मायोफिब्रिल्स प्रेझेंट आहे. मायोफिब्रिलचे फिलामेंट्स, मायोफिलामेंट्स प्रेझेंट, मायोफिब्रिल्स प्रेझेंट आहे. बरोबर. ह्या पद्धतीने मी दाखवू शकतो सर्क्युलर भागामध्ये मायोफिलामेंट्स. आणि अजून काय प्रेझेंट आहे? तर ह्या सायटोप्लाझमला की ज्याला आपण सार्कोप्लाझम म्हणतो, म्हणजे दिस वन. बरोबर. सार्कोप्लाझम. सार्कोप्लाझम मध्ये मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट आहे. बरोबर. काय काय प्रेझेंट आहे? मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट आहे.
नंतर काय प्रेझेंट आहे, सार्कोप्लाझमिक रेटिक्युलम प्रेझेंट आहे. नंतर काय प्रेझेंट आहे, न्यूक्लियस प्रेझेंट आहे. बरोबर, भरपूर काही अशा गोष्टी ज्या सायटोप्लाझम मध्ये असतात हे सगळं प्रेझेंट आहे. तर आता इथं नर्व्स पोहोचलेले आहेत आपल्या, आणि इथं जे रिसेप्टर्स आहेत, एनएम रिसेप्टर, या एनएम रिसेप्टरला ऍक्टिव्हेट केलेलं आहे. तर मोस्ट ऑफ द टाइम जे तुमचे सोडियम आहेत ना, ते एक्स्ट्रा सेल्युलर रिजन मध्ये प्रेझेंट असतात. कुठं प्रेझेंट असतात, एक्स्ट्रा सेल्युलर रिजन मध्ये. तर सोडियम आयन पोर्स ओपन झाल्यामुळे मोर अँड मोर सोडियम आयन्स विल डिफ्यूज फ्रॉम एक्स्ट्रा सेल्युलर रिजन टू द इंट्रा सेल्युलर रिजन, आणि त्यामुळे ही जी सेल आहे ना, बरोबर, हिचा जो व्होल्टेज आहे ना, तो चेंज होईल, म्हणजे ऍक्शन पोटेन्शियल जनरेट होईल मसल फायबर मध्ये. बरोबर आहे, मसल फायबर मध्ये, की जेणेकरून लार्ज नंबर ऑफ सोडियम जे आहेत ते एक्स्ट्रा सेल्युलर रिजन मधून इंट्रा सेल्युलर रिजन मध्ये येत आहेत. आणि हे आल्यामुळे काय होईल, की दिस ऍक्शन पोटेन्शियल रिचेस डीप इनसाइड द मसल टू द सार्कोप्लाझमिक रेटिक्युलम. पुढे हा जो ऍक्शन पोटेन्शियल आहे सार्कोप्लाझमिक रेटिक्युलम मध्ये पोहोचतो, आणि तो पोहोचल्यानंतर सार्कोप्लाझमिक रेटिक्युलम रिलीजेस इंटरनली स्टोर्ड कॅल्शियम. जे इंटरनली स्टोर्ड कॅल्शियम आहे ते सुद्धा इंट्रासेल्युलर रिजन मध्ये रिलीज केले जातात. So more and more calcium ions are going to be released in the intracellular region of muscle fiber. मग यामुळे काय होईल, की इंट्रासेल्युलर कॅल्शियम आयन कॉन्सन्ट्रेशन वाढेल, आणि जर इंट्रासेल्युलर कॅल्शियम आयन कॉन्सन्ट्रेशन जर वाढत असेल, तर इट रिझल्ट्स इनटू द इनिबिशन ऑफ ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स. आणि आपण अगोदरच बोललो की आपल्याला काय घडवून आणायचं आहे, ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्सचं इनिबिशन करायचं आहे. कारण की जोपर्यंत ट्रोपोनिन आणि ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स प्रेझेंट आहे, इट डझंट अलो द इंटरॅक्शन बिटवीन द ऍक्टिन अँड मायोसिन फिलामेंट. तर कॅल्शियम आयन कॉन्सन्ट्रेशन वाढल्यामुळे हे शक्य होत आहे की ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स आपल्याला इनिबिट करता येईल. आणि त्यामुळे काय होईल, ड्यू टू द इनिबिशन ऑफ ट्रोपोनिन ट्रोपोमायसिन कॉम्प्लेक्स, इट रिझल्ट्स इंटू द अनमास्किंग ऑफ बाइंडिंग साइट्स फॉर मायोसिन ऑन ऍक्टिन स्ट्रँड. ऍक्टिन स्ट्रँडवरच्या ज्या मायोसिन साइड आहेत त्या अनमास्क होतात. दिस इज नोन ॲज द ऍक्टिव्हेशन ऑफ ऍक्टिन फिलामेंट. ठीक आहे. नाउ व्हॉट विल हॅपन, आता बाइंडिंग साइट अनमास्क झाल्या आहेत. नाउ द मायोसिन हेड अटॅच टू द actin filament like hooks प्रमाणे अटॅच होतात, and forms the cross bridges with the actin. The cross bridge between the actin and myosin filament results into activation of an enzyme myosin ATPase. आणि हे क्रॉस ब्रिज फॉर्म झाल्यामुळे मायोसिन एटिपेज नावाचा एन्झाईम, जो की मायोसिनच्या हेड जवळ प्रेझेंट आहे, तो ऍक्टिव्हेट होईल. आणि ऍक्टिव्हेट झाल्यानंतर काय होईल, एटीपेज आहे तो, मीन्स इट विल ब्रेक डाऊन द एटीपी. मग एटीपी ला ब्रेक डाऊन करेल कशासाठी, टू रिलीज द एनर्जी. बरोबर, टू रिलीज द एनर्जी इन टू एडीपी अँड इनऑर्गॅनिक फॉस्फेट मीन्स पीआय. ओके, इनऑर्गॅनिक फॉस्फेट वी रिप्रेझेंटेड बाय पीआय मध्ये रिलीज केले जाते. आणि ही जी रिलीज झालेली एनर्जी आहे, it is responsible for the movement of myosin head towards the actin filament, and this is called a power stroke. This is called a generation of a power stroke, and this release energy helps the myosin head. बरोबर, ही जर एटीपी आलेला आहे बघा, इथं ह्या जीआयएफ द्वारे समजेल, एटीपी आलेला आहे आणि मायोसिन एटीपी त्याला एडीपी आणि पीआय मध्ये रिलीज करतोय, आणि एनर्जी रिलीज होतोय. ही रिलीज झालेली एनर्जी ऍक्टिन स्ट्रँड्सला मूव्ह करायला मदत करते टुवर्ड्स द डिरेक्शन ऑफ एच झोन. बरोबर, टुवर्ड्स द डिरेक्शन ऑफ एच झोन. एच झोन कुठे आहे, एच झोन इज प्रेझेंट टुवर्ड्स द सेंटर. आणि ह्यावेळेस ही जर ऍक्टिन बघितली आपण, तर ह्यावेळेस तो ह्या साईडला प्रेझेंट आहे. ठीक आहे. तर दिस इज नथिंग बट व्हॉट, की ह्या जीआयएफ द्वारे तुम्हाला समजेल. विथ द पॉवर स्ट्रोक द टू झेड डिस्क आर मूव्ह टुवर्ड द सेंटर लिडिंग टू कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल. आणि त्यामुळे दोन झेड डिस्क जे ते एकत्रित येतील, आणि त्यामुळे सार्कोमियर कॉन्ट्रॅक्ट होईल. अशा अनेक सार्कोमियर कॉन्ट्रॅक्ट झाला तर मायोफिब्रिल कॉन्ट्रॅक्ट होईल. अशा अनेक मायोफिब्रिल कॉन्ट्रॅक्ट झाला तर मसल फायबर कॉन्ट्रॅक्ट होईल. अशा अनेक मसल फायबर कॉन्ट्रॅक्ट झाल्या तर स्केलेटल मसल कॉन्ट्रॅक्ट होईल. ओके, ठीक आहे. तर क्रॉस ब्रिज फॉर्मेशन वगैरे हे सगळं तुम्हाला या जीआयएफ इमेजच्या सहाय्याने कदाचित लक्षात आलं असेल. तर फक्त एवढंच तुम्हाला लिहायचं आहे, म्हणजे 2च स्लाइड ह्या महत्वाच्या होत्या. म्हणजे ऍक्च्युअली पाहायला गेलं तर हे डिस्कशन 10 मिनिटांपेक्षा जास्त नव्हतं, पण काही बेसिक गोष्टी सांगणे गरजेचे असतात, आणि त्या सांगण्यामध्येच आपला वेळ गेलेला आहे. बरं, तर आशा करतो की फिजिओलॉजी ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन तुमच्या चांगल्या लक्षात आलं असेल. ह्या ज्या काही स्लाइड्सवर लिहिलेल्या ज्या काही नोट्स आहेत, ह्या तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये उतरवून घेऊ शकतात, आणि ह्याच नोट्स तुम्ही जर एक्झाममध्ये क्वेश्चन विचारण्यात आला फिजिओलॉजी ऑफ मसल कॉन्ट्रॅक्शन, तर ह्याच नोट्स तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकतात, आणि मॅक्सिमम मार्क्स तुम्ही स्कोअर करून घेऊ शकता. सो
थँक यू व्हेरी मच फॉर फ्रेंड्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि यानंतरही जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्यावेळेस आपण नक्कीच व्हिडिओ रिलीज करूया आणि पुन्हा तुमच्या भेटीस येऊया ऑनलाईन एज्युकेशनल व्हिडिओच्या माध्यमातून. टिल देन, गुड बाय अँड हॅव अ नाईस डे. थँक यू वन्स अगेन.